जय शिवराय मित्रांनो. तर कसे आहात तुम्ही? आत्ताच बाई गाडी चाललो कॅलनमध्ये गेला ऑटो, ब्रेक फेल झाला, लेट कॅलनमध्ये गेला. हा खूप घाबरून गेला, विचारा खूप घाबरून गेला. थोडीशी स्टेअरिंग जर वळवली असती ना गाईस तर डायरेक्ट पलटीच होता. खूप घाबरून गेला. आता आम्ही इथून पुढे जातात बघा, कॅलन तेवढून पुढे मार पलीकडे जाऊन दाखव. आलो मी आता याच्याकडे बघा. आलो तो बी. थोडीशी स्टेअरिंग मिस्टेक झाली. स्टेअरिंग जर थोडीशी वळवायला ना तर डायरेक्ट पलटी होत होता. आणि जाऊन दाखवत आता ऑटो कसा आहे ते, ऑटो काय पोझिशन दाखवतो ऑटोची कशी आणि आता कुठे जायला. आता आम्ही ट्रॅक्टर आणायला चालू, रिवर्स वाढतो त्याला निघालता ठीक नाही तर बघितलं दुसरं माहिती तुम्हाला पर्याय नंतरच्या ब्लॉग मध्ये बघा मग काय होईल. चला आता जाऊ आपण पुढं. बंद करा सगळे झुरपाडत दिसायले. मित्रांनो गेलंय आता ट्रॅक्टर आणायला, बघूयात देतात की नाही. येऊ दे. मग कसं वाटेल ऑटो घालून? ऑटो कसा वाटला आता खाली गेल्याला? तर मित्रांनो ऑटो बाहेर निघला. आता आम्ही पुढे जाऊन होळीला राहत. रस्ता छोटा होता त्याच्या नावामुळे खाली ऑटो गेला. आता जाता आम्ही पुढे होळीचा दिवस. आणि हे बघा, हे बाहेरची करता करायची. भेटतो पुढच्या ब्लॉगला. आवडला ब्लॉग तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, भेटूयात. हे सगळं करा. भेटूयात नवीन अशात ॲक्सिडेंट ब्लॉग सोबत. तर चला मित्रांनो, भेटूयात न्यू ब्लॉग मध्ये.